Okay friends, today we have started the most essential topic belongs to the biology, that is called as the cell or unit of life. What is meant by biology? Biology is the branch of science which deals with the study of living organism. That is known as the biology. Biology मध्ये आपण कुणाचं स्टडी करतो? लिव्हिंग ऑर्गॅनिझम. मग लिव्हिंगला शब्द काय वापरला आपण? लाईफ. सो लाईफ ज्यावेळेस शब्द येईल तर त्या लाईफचा जो बेसिक युनिट आहे त्याच बेसिक युनिटला काय म्हटलं आम्ही? सेल. सो सेल इज अ बेसिक युनिट ऑफ लाईफ. So all living organism which is made up of one or more than one cell. So that is called as the, but each and every living organism starting from the microorganism सर्वच्या सर्व कशापासून तयार होतात? सेल पासून. म्हणून सेलला काय म्हणतो आपण? बेसिक युनिट ऑफ लाईफ. फॉर एक्झाम्पल, जर आपण एक्झाम्पलमध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम बॅक्टेरिया घेतला तर बॅक्टेरिया सेल सिंगल सेल पासून तयार होतो, किंवा अमिबा सेल विच इज मेड अप ऑफ ओनली वन सेल, दॅट इज कॉल्ड एज द सिंगल सेल. मग डिपेंडिंग अपॉन द नंबर ऑफ सेल द ऑर्गॅनिझम्स आर डिवायडेड इंटू द टू ग्रुप. वन इज अ युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम and another one is the multicellular organisms. So how many types of organism? Two types of organism depending upon the number of cell. ऑर्गॅनिझमच्या मध्ये जर सिंगल सेल असेल किंवा आर दोज ऑर्गॅनिझम विच इज मेड अप ऑफ ओनली वन सेल और सिंगल सेल, सच टाइप ऑफ ऑर्गॅनिझम that is known as the unicellular organism. Like that the example amoeba, that is called as the single unicellular organism. But in some organism these are formed by the many cell or more than one cell, so such type of organism that is known as the multicellular organism. Including human being example पाहिलं तर ह्युमन बीइंग हा ऑर्गॅनिझम किती सेलने तयार झाला? मेनी सेल. सो द ऑर्गॅनिझम्स आर नोन एज द मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम. इथे एक वाक्य आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. दोज ऑर्गॅनिझम स्टार्ट देअर लाईफ फ्रॉम द युनिसेल्युलर अप टू द मल्टीसेल्युलर. कोणताही सजीव जो मायक्रो ऑर्गॅनिझम आहे, जो स्मॉलेस्ट ऑर्गॅनिझम आहे, ज्यांचा बॉडी फक्त एकच सेलनं तयार झाली आहे, आणि जो कॉम्प्लेक्स हायली इव्हॉल्वड किंगडम ज्याला आपण एन्जिओस्पर्मिक प्लांट्स म्हटलं, तर तो एन्जिओस्पर्मिक प्लांट सुद्धा कशापासून तयार होतो? सेलपासून. किंवा ॲनिमल्समध्ये इन्क्लुडिंग हायर व्हर्टिब्रेट्स पाहिलं तर तो सुद्धा कशापासून तयार होतो? सेलपासून. इन शॉर्ट, ईच अँड एव्हरी लिव्हिंग ऑर्गॅनिझम स्टार्टिंग फ्रॉम लोअर ऑर्गॅनिझम अप टू द हायर organism which is made up of one cell or more than one cell. So that's why the cell is the basic structural and functional unit of life. लक्षात आलं सेल. मग युनिट ऑफ लाईफ का म्हटलं सेलला? कारण सेलशिवाय ऑर्गॅनिझम आहे का? नाही आहे. कोणताही सजीव जर पाहिलं तर तो कशापासून तयार झाला आहे? सेलपासून तयार झाला. म्हणून सेलला काय म्हणतो आपण? सेल इज द बेसिक स्ट्रक्चरल अँड फंक्शनल किंवा फंडामेंटल स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ लाईफ. लाईफचा जर कोण बेस असेल तर तो कोण आहे? सेल. मग सेलचं ज्यावेळेस आपण स्टडी करता त्यावेळेस त्या ब्रँचला काय म्हटलं आम्ही? सायटॉलॉजी. सेकंड टर्म इथं लक्षात ठेवा. सेलचं ज्यावेळेस आपण नंबर ऑफ बेसिस म्हटलं तर ऑर्गॅनिझम किती आहेत? दोन. एकाला म्हटलं आपण युनिसेल्युलर, दुसऱ्याला म्हटलं मल्टीसेल्युलर. दुसरी टर्म्स या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. स्टडी ऑफ सेल दॅट इज कॉल्ड लाईक द सेल बायोलॉजी. काय म्हटलं मी? सेल बायोलॉजी. इन अदर वर्ड्स दॅट सेल बायोलॉजी इज ऑल्सो नोन ॲज, काय म्हणतो आम्ही त्याला? दॅट इज नोन ॲज द सायटॉलॉजी. व्हॉट इज द सेल बायोलॉजी? द सेल बायोलॉजी मीन्स द स्टडी ऑफ सेल, दॅट इज कॉल्ड लाईक द सेल बायोलॉजी, किंवा इट इज द ब्रँच ऑफ बायोलॉजी विच डील्स विथ द स्टडी ऑफ स्ट्रक्चर, फंक्शन, organization of molecules, cell division, all entire life history of cell whenever studied in one branch, that is known as the cytology. In simple form, cell हा कोण आहे? बेसिक युनिट ऑफ लाईफ. करेक्ट. मग सेल जर युनिट ऑफ लाईफ असेल तर ऑर्गॅनिझम कशापासून तयार होतो? सेल. कोणते ऑर्गॅनिझम? स्टार्टिंग फ्रॉम लोअर टू हायर. मग सेलचं स्टडी ज्यांच्यात करतात त्या ब्रँचला काय म्हणतो आम्ही? सेल बायोलॉजी. सेल बायोलॉजी इज ऑल्सो नोन ॲज द सायटॉलॉजी. सो बायोलॉजी इज डायरेक्टली कन्सर्न विथ द लाईफ. ॲट दॅट
time the cell is formed, that cell is known as the study of cell, and that name is known as the cell biology. In other words, that is called like the cytology. Second definition, what is meant by cytology? Cytology is the branch of biology which deals with the study of cell or entire life history of cell, that is called like the cytology. Now this cell word is derived from the Latin word cellula. पा ज्यावेळेस सेल म्हटलं तर हा इनिशियली सेल हा शब्द कोणत्या शब्दांपासून तयार झाला? जो सेल्युला हा लॅटिन वर्ड आहे, त्या लॅटिन वर्ड पासून सेल्युलाचं नंतर नाव काय पडलं? सेल. तर टर्म लक्षात ठेवा, द सेल, दिस word is derived from the Latin word that is known as the cellula. केव्हा एक प्रश्न विचारला, द सेल, दिस टर्म इज डिराइव्ड फ्रॉम, कोणत्या शब्दापासून डिराइव्ड झाली? तर लक्षात ठेवायचं, दिस सेल इज डिराइव्ड फ्रॉम द लॅटिन वर्ड सेल्युला. सो व्हॉट इज मीन बाय सेल्युला? सेल्युला मीन्स कंपार्टमेंट. सेल्युलाचा अर्थ काय? सेल्युला मीन्स कंपार्टमेंट. पा कंपार्टमेंट या शब्दाचा अर्थ लॅटिन वर्डमध्ये सेल्युला म्हणतात, आणि या सेल्युलापासून जो शब्द तयार झाला त्याला काय म्हटलं आपण? सेल. सो टर्म सेल इज डिराइव्ड फ्रॉम द लॅटिन वर्ड सेल्युला. सेल्युला मीन्स कंपार्टमेंट. मग कंपार्टमेंटलाच सेल्युला म्हणतात, पण ज्यावेळेस आपण जर सेलची हिस्ट्री पाहिलं तर इनिशियली द टर्म सेल वॉज इंट्रोड्यूस्ड बाय किंवा डिस्कवर्ड बाय द रॉबर्ट हुक. जी सेलला डिस्कवरी कुणी केलेली आहे? रॉबर्ट हुक यांनी इन कधी केलेली आहे? 1665 मध्ये. पा डिस्कवरी ऑफ सेल. सेल, द फर्स्ट सेल वॉज डिस्कवर्ड बाय, कुणी सेल डिस्कवर केली आहे? रॉबर्ट हुक. केव्हा केली आहे? इन 1665. कशामध्ये केलेली आहे? व्हेनेवर दे सी द बार्क, जो बार्क असतो प्लांटचा, त्या बार्कचे थिन स्लायसेस सेक्शन्स घेतले आणि मायक्रोस्कोपमध्ये पाहिलं, त्यावेळेस त्या मायक्रोस्कोपमध्ये त्यांना डिफरंट टाइप्स ऑफ पॉलिगोनल और स्ट्रक्चर, हनी कोम लाईक स्ट्रक्चर किंवा हनीबीन कोम लाईक स्ट्रक्चर हे त्यांनी ऑब्झर्व केले. अँड दॅट कोम लाईक स्ट्रक्चर दॅट इज नोन ॲज द, यालाच त्यांनी काय म्हटलं? कंपार्टमेंट. हे कसे दिसायले त्यांना? कंपार्टमेंट सारखे दिसायले. मग कंपार्टमेंटला त्यावेळेस लॅटिन वर्डमधले काय म्हणायचे? सेल्युला. मग त्यालाच पुढा शब्द काय पडला? सेल. पा सेल, दिस वर्ड डिराइव्ड फ्रॉम द सेल्युला. सेल्युला मीन्स कंपार्टमेंट. कंपार्टमेंट कुणी ऑब्झर्व केले? रॉबर्ट हुकनं. त्यांनी कशाचा सेक्शन्स घेतला? बार्क. थिन स्लायसेस सेक्शन कशामध्ये पाहिले त्यांनी? मायक्रोस्कोप. त्यावेळेस त्यांना काय दिसलं? त्यांच्यामध्ये होनी कोम लाईक जे कंपार्टमेंट आहेत किंवा पॉलिगोनल कोम लाईक स्ट्रक्चर हे पाहायला भेटलं, आणि यांच्यामध्ये त्यांना फक्त हे कंपार्टमेंट दिसल्यामुळं कंपार्टमेंटला त्यावेळेस सेल्युला म्हणायचे. म्हणून डायरेक्टली याला त्यांनी नाव काढलं, दॅट इज कॉल्ड लाईक द सेल. इन ब्रीफ एकच वाक्य लक्षात ठेवा, सेल ही बेसिक युनिट ऑफ लाईफ आहे. दुसरा, सेल हा वर्ड कोणत्या शब्दापासून तयार केला? सेल्युला. तिसरा, सेलची पहिल्यांदा डिस्कवरी कुणी केली? रॉबर्ट हुकनी. केव्हा केली? इन 1665. कशामध्ये ऑब्झर्व केलं? मायक्रोस्कोपमध्ये. कोणता पार्ट ऑब्झर्व केला? स्लायसेस ऑफ बार्क. बार्कचे स्लायसेस पाहिलं आणि त्यांना त्यांच्यामध्ये होनी कोम लाईक स्ट्रक्चर किंवा पॉलिगोनम कंपार्टमेंट दिसलं, म्हणून त्यांनी काय नाव दिलं? सेल. Later on, whenever after that the Anton von Leeuwenhoek, another one scientist, नाव लक्षात ठेवायचं आहे, Anton von Leeuwenhoek. या सायंटिस्टने नंतर लिव्हिंग सेल्स पाहिलेली आहे की लिव्हिंग फॉर्म्स ऑफ सेल. पण नंतर ऑब्झर्व करणारे जर कोण सायंटिस्ट असतील तर त्यांना काय म्हणला मी? अँटॉन व्हॉन लिव्हेनहुक. ही ऑब्झर्व मोर इम्प्रूव्ड हिज मायक्रोस्कोप and he saw the different types of living cell under his microscope. The name is known as the Anton von Leeuwenhoek. सायंटिस्टचं नाव आहे काय म्हटलं मी? अँटॉन व्हॉन लिव्हेनहुक. यांनी जे रॉबर्ट हुकनी त्यांचा मायक्रोस्कोप पाहिला होता त्यांच्यापेक्षा थोडासा ॲडव्हान्स, ज्यांच्यामध्ये मॅग्निफिकेशन पॉवर जास्त आहे, असा मायक्रोस्कोप हा अँटॉन व्हॉन लिव्हेनहुकने जे तयार केला होता. त्यांच्यामध्ये त्यांनी जे ऑदर लिव्हिंग फॉर्म्स आहेत त्या लिव्हिंग फॉर्मच्या मायक्रो ऑर्गॅनिझमला त्यांनी ऑब्झर्व केलं. म्हणजेच लिव्हिंग फॉर्म ऑफ सेल फर्स्टली ऑब्झर्व बाय कुणी ऑब्झर्व केली? अँटॉन व्हॉन लिव्हेनहुक. आणि त्या सेल कोणत्या होत्या? तर लिस्ट लक्षात ठेवायचं आहे. फर्स्ट सेल त्यामध्ये त्यांनी पाहिलं ह्यूमन स्पर्म. ह्यूमन स्पर्म ज्याला आपण काय म्हटलात? मेल गॅमेट.
मग ह्युमन स्पर्म इज ऑल्सो नोन ॲज द सिंगल सेल, सो दॅट इज कॉल्ड ॲज द गॅमेट्स. मग ह्युमन स्पर्म हा कुणी ऑब्झर्व केला, तर अँटॉन व्हॉन लिव्हेनहुक. त्यानंतर सेकंड त्यांनी ऑब्झर्व केला बॅक्टेरिया, ज्याला आपण जीवाणू म्हणतात. बॅक्टेरिया वॉज ऑब्झर्व बाय द अँटॉन व्हॉन लिव्हेनहुक. लॅटर ऑन ही स्टडी, त्यांनी त्याच वेळेस त्यामधील पाहिलं RBCs. सो व्हॉट इज RBCs? RBCs ऑल्सो नोन ॲज द रेड ब्लड कार्पस्कल्स. पाहिलं आपण किंवा त्या ठिकाणी जर आपण इंट्रोडक्शन पाहिलं तर RBCs ऑल्सो नोन ॲज द ब्लड सेल. कोणत्या ब्लड सेल असतात? रेड ब्लड सेल. माहिती आहे आपल्याला की ब्लडमध्ये जे मेन दोन कंपोनंट असतात, एकाला म्हणतो आपण प्लाझ्मा, दुसऱ्या ब्लड सेल. ज्या ब्लड सेलच्या 3 टाईप्स असतात, एकाला म्हणतो आपण रेड ब्लड सेल, दुसरे आहेत WBC ज्याला आपण व्हाईट ब्लड सेल्स म्हणतात, आणि थर्ड आहेत प्लेटलेट. त्यापैकी जे अँटॉन व्हॉन लिव्हेनहुकनं जी सेल ऑब्झर्व केली ती कोणती पाहिली त्यांनी? RBCs. सो अँटॉन व्हॉन लिव्हेनहुक हू ऑब्झर्व द फर्स्ट टाइम द लिव्हिंग फॉर्म ऑफ सेल अँड द नेम इज नोन ॲज द ह्युमन स्पर्म, बॅक्टेरिया अँड रेड ब्लड कार्पस्कल. नाव दीज आर द लिव्हिंग फॉर्म ऑफ सेल फर्स्टली ऑब्झर्व बाय द अँटॉन व्हॉन लिव्हेनहुक. तर 2 MCQ याच्यावर वेगळे होऊ शकतात. सेलची डिस्कवरी कुणी केलेली आहे? रॉबर्ट हुकनी. लिव्हिंग फॉर्ममधली सेल पहिल्यांदा ऑब्झर्व कुणी केलेली आहे? अँटॉन व्हॉन लिव्हेनहुक. त्यांनी ज्यावेळेस लिव्हिंग फॉर्ममधल्या सेल ऑब्झर्व केल्या तर त्या सेल कोणत्या होत्या? तर ती सेल होती ह्युमन स्पर्म, बॅक्टेरिया अँड RBCs. नाव दीज आर द जस्ट इंट्रोडक्शन्स अबाउट द सेल. तर इथं वाक्य लक्षात ठेवायचं आहे. सेल इज द बेसिक स्ट्रक्चर अँड फंक्शन ऑफ लाईफ. इच अँड एव्हरी लिव्हिंग ऑर्गॅनिझम स्टार्ट देअर लाईफ फ्रॉम द सिंगल सेल दॅट इज कॉल्ड लाईक द युनिसेल्युलर, अँड व्हेनेवर द ऑर्गॅनिझम विच मेडअप ऑफ मेनी सेल, सो दॅट इज कॉल्ड लाईक द मल्टीसेल्युलर. याच्यानंतर आपण पाहिला की या सेलची डिस्कवरी करताना हा टर्म सेल कोणत्या शब्दापासून डिराइव्ड केला, तर तो कुणापासून डिराइव्ड केला? लॅटिन वर्ड. लॅटिन वर्डचा अर्थ काय? कंपार्टमेंट. मग कंपार्टमेंट कशामध्ये पाहिले होते? बार्क, थिन स्लाइसेस ऑफ बार्क. कुणी सेक्शन्स घेतले होते? रॉबर्ट हुकनी. म्हणून त्यांना नाव त्यांनी काय दिलं? सेल. नाव दिस सेल इज द बेसिक स्ट्रक्चर अँड फंक्शन ऑफ लाईफ. पण यांच्यामध्ये जे काही पार्ट्स आहेत, बेसिक पार्ट्स आहेत, ते लक्षात ठेवायचे जे आपण सेल थेरीमध्ये पाहतोय. सेल थेरी कुणाला म्हणतो आपण? सेल थेरी. द सेल थेरी वॉज फॉर्म्युलेटेड बाय द 2 जर्मन सायंटिस्ट. द नेम ऑफ द सायंटिस्ट, द वन इज द MJ Schleiden अँड अनदर वन इज द थिओडर शॉन. एकाने प्लांटची सेल ही डिस्क्राईब केली आणि प्लांट सेलबद्दल जी एंटायर इन्फॉर्मेशन आहे त्याची इन्फॉर्मेशन कलेक्ट केली. ॲट द सेम टाईम शॉन ही स्टडीड द ॲनिमल सेल. त्यांनी ॲनिमल सेल ही कंप्लीट एंटायर स्टडी केली आणि ॲनिमल सेलचे जे बेसिक कॅरेक्टरिस्टिक्स आहेत आणि प्लांट सेलचे जे बेसिक कॅरेक्टर्स आहेत ते एकत्रित करून जी थेरी लिहिली त्या थेरीला त्यांनी काय नाव दिलं? सेल थेरी. सो फर्स्ट MCQ जसा विचारला जाईल, सेल थेरी वॉज इंट्रोड्युस्ड बाय. तर सेल थेरी कोणी इंट्रोड्यूस केली आहे? श्लायडेन अँड शॉन. श्लायडेननी कोणती सेल स्टडी केली? प्लांट सेल. प्लांट सेल स्टडी करणारे कोण होते? श्लायडेन. आणि ॲनिमल सेल ज्यांनी स्टडी केली त्यांचं नाव काय? शॉन. सो थिओडर शॉन अँड MJ Schleiden या 2 सायंटिस्टनं जे सेल स्टडी केली आहे, एकाने कोणती सेल स्टडी केली? प्लांट सेल. यांनी कोणती सेल स्टडी केली? ॲनिमल सेल. म्हणून यांना काय म्हणतो आपण? झुलॉजिस्ट. काय म्हणतो आपण? झुलॉजिस्ट. आणि यांना म्हणतो आपण बॉटनिस्ट. मग बॉटनिस्ट कुणाला म्हणतो आपण? जे प्लांट सेल स्टडी ऑफ प्लांट दॅट इज कॉल्ड लाईक द बॉटनी. पहिला आपण बायोलॉजीच्या किती ब्रँचेस आहेत? 2. ज्यांच्यामध्ये प्लांटचं स्टडी करतात त्यांना काय म्हणतो आपण? बॉटनी. आणि बॉटनीचं स्टडी करणाऱ्यांना काय म्हणतो आपण? बॉटनिस्ट. मग सेल थेरी कोणी लिहिलेली आहे? 2 सायंटिस्ट. ते 2 सायंटिस्ट कोण आहेत? एकाने प्लांट सेल स्टडी केले ते होते श्लायडेन, आणि ॲनिमल सेल ज्यांनी स्टडी केली त्यांचं नाव काय होतं? शॉन. सो दीज आर द 2 सायंटिस्ट. पण प्लांट सेल ज्यावेळेस स्टडी केली त्यावेळेस तो 1838 मध्ये कुणी स्टडी केलेली आहे? श्लायडेन. अँड 1839 मध्ये ही कोणती सेल स्टडी केली आहे? ॲनिमल सेल. आणि दोघांची जी इन्फॉर्मेशन आहे ती ज्यावेळेस इन्फॉर्मेशन एकत्रित आणलं त्यावेळेस त्यांनी त्याला काय नाव दिलं? सेल थेरी.
So what is by cell theory? The information about the entire cell belongs to the plant and animal. They get together to form the theory. That theory is known as the cell theory. This theory was introduced by the two German scientists. One is Schleiden, another one is the Sean Schleiden. He observed all types of plant cell and they collect their information about the plant cell. Later on, at the same time, the complete different types of animal which having the cell, and they are studied under the different criteria, and whenever the all informations they get together, but whenever this plant cell, animal cell, all informations are the similar, but they get togetherly to form the one theory. That theory is known as the cell theory. आणि त्यांना एका शब्दात त्यांनी सांगितलं cell theory. चा पहिला स्टेटमेंट. What is the information about cell theory? The cell theory means the all living organism which is made up of cell or component of cell, that is component of cell, that is called like the cell theory. ज्यावेळेस प्लांट सेल किंवा ॲनिमल सेल या दोघांनाही स्टडी केलं आणि त्यांच्यातली इन्फॉर्मेशन कलेक्ट केली, तर दोघांपैकी एकच त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन समोर आलं की इच अँड एव्हरी लिव्हिंग ऑर्गॅनिझम हा कशापासून तयार होतो? सेलपासून तयार होतं. म्हणून त्यांनी त्याला नाव देऊन टाकलं द सेल इज द बेसिक स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ लाईफ. दॅट इज द फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द सेल थेरी. नाव बट इन दिस सेल थेरी these two scientists he do not confirm that the new cell is formed from. नवीन सेल किंवा ज्यावेळेस सेल डिव्हिजन होतं ती नवीन सेल ही कुणापासून तयार होतं हे त्यांनी त्यांच्या सेल थेरीमध्ये मेन्शन्स केलं का? नाही आहे. तर त्या ठिकाणी जो मॉडर्न सेल थेरी म्हटलं तर एक वाक्य त्यामध्ये इंट्रोड्यूस केलं, दॅट इज कॉल्ड लाईक द ओमनीज सेल्युला ई सेल्युला. पा शब्द बदलतोय मी. ज्यावेळेस सेल थेरी लिहिली तेव्हा सेल थेरी कुणी लिहिलेली आहे? श्लायडेन आणि शॉन यांनी काय सांगितलं? इच अँड एव्हरी लिव्हिंग ऑर्गॅनिझम विच इज मेड अप ऑफ सेल, सो सेल इज द बेसिक स्ट्रक्चर अँड फंक्शन ऑफ लाईफ. यांनी एवढं सांगितलं. बट ही डू नॉट एक्सप्लेन दॅट द न्यू सेल इज फॉर्म्ड फ्रॉम. नवीन सेल जी तयार होतात ऑर्गॅनिझममध्ये ते कशापासून तयार होतात ही त्यांनी एक्सप्लेन केलं का? नाही आहे. मग हाच कन्सेप्ट पुढे रुडॉल्फ व्हर्च्यूज नावाच्या सायंटिस्टने एक्सप्लेन केला की न्यू सेल is formed by the pre-existing one. For example, this is the one cell undergoes the cell division. यांच्यामध्ये काय होतं? सेल डिव्हिजन, त्याला पेशी विभाजन म्हणतो आपण. यांच्यापासून जर दोन सेल तयार झाल्या तर दिस न्यू सेल और डॉटर सेल फॉर्म्ड फ्रॉम द प्री एक्झिस्टिंग वन. हा जो कन्सेप्ट आहे तो कन्सेप्ट कुणी सांगितला? व्हर्च्यू. पाहणारे आपण इंट्रोडक्शन्समध्ये रुडॉल्फ व्हर्च्यू हे जे सायंटिस्ट आहेत त्यांनी नंतर एक्सप्लेन केलं की इच न्यू सेल इज फॉर्म्ड फ्रॉम द प्री एक्झिस्टिंग वन, दॅट इज कॉल्ड लाईक द ओमनीज सेल्युला ई सेल्युला. या टर्मला त्यांनी इंट्रोड्यूस केलं. म्हणून सेल थेरीमध्ये दोन शब्द लक्षात ठेवायचा. फर्स्ट सेल थेरी कुणी लिहिली? श्लायडेन आणि शॉन. काय सांगितलं? द सेल ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम विच इज मेड अप ऑफ सिंगल सेल. कोणताही लिव्हिंग ऑर्गॅनिझम तर तो कशापासून तयार होतो? सेल. त्यांच्यामध्ये त्यांनी ड्रॉबॅक काय होता? न्यू सेल इज फॉर्म्ड फ्रॉम. सांगितलं का? नाही आहे. तो ड्रॉबॅक कुणी कंप्लीट केला? रुडॉल्फ व्हर्च्यू. काय सांगितलं त्यांनी? न्यू सेल इज फॉर्म्ड फ्रॉम द प्री एक्झिस्टिंग वन, दॅट इज कॉल्ड द ओमनीज सेल्युला ई सेल्युला. म्हणून सेल थेरीमध्ये दोन स्टेटमेंट लक्षात ठेवा. फर्स्ट, cell is the basic structure and function of life, and second, that is called as the each new cell is formed from the pre-existing one, that is known as the omnis cellula e cellula. तर यांच्यामध्ये इन्व्हॉल्व होणारे काही टर्म्स आहेत किंवा पार्ट्स आहेत ते लक्षात ठेवा. जनरल इन्फॉर्मेशन्स अबाउट द सेल पाहिला आपण, तर ॲनिमल सेल पाहिला. तर ॲनिमल सेलच्या सराउंडिंगला जे लिमिटिंग मेम्ब्रेन आहे त्या लिमिटिंग मेम्ब्रेनला काय म्हणतो आपण? प्लाझ्मा membrane. So what is the plasma membrane? Plasma membrane is the limiting membrane of cell. कोणत्याही सेलला एनक्लोज्ड करणारं जे लिमिटिंग मेम्ब्रेन आहे त्या लिमिटिंग मेम्ब्रेनला काय म्हटलं मी? तर प्लाझ्मा मेम्ब्रेन. सो दॅट प्लाझ्मा मेम्ब्रेन विच इज ऑल्सो नोन ॲज द, त्याला दुसरं नाव काय पहा? सेल मेम्ब्रेन. काय म्हणतो आपण त्याला? सेल मेम्ब्रेन. द मेम्ब्रेन विच इज एनक्लोज्ड बाय द सेल. सेलला बंदिस्त करणारं जे मेम्ब्रेन आहे त्या मेम्ब्रेनला काय म्हटलं मी? सेल मेम्ब्रेन. सो सेल मेम्ब्रेन इज ऑल्सो नोन ॲज द प्लाझ्मा मेम्ब्रेन विच इज ऑल्सो नोन ॲज द बायो मेम्ब्रेन.
याला पुढची टर्म काय वापरतो आपण, बायो मेम्ब्रेन. बायो मीन्स लिव्हिंग, लिव्हिंगचा लाईफ, लाईफ म्हणलं तर बेस सेल, आणि सेलला लिमिटिंग मेम्ब्रेन आलं तर त्याला काय म्हणतो आम्ही, बायो मेम्ब्रेन. तर इथं वर्ड लक्षात ठेवायचं, ॲनिमल सेलमध्ये सेलचं जर लिमिटिंग मेम्ब्रेन पाहिलं तर त्या लिमिटिंग मेम्ब्रेनला काय म्हटलं आम्ही, प्लाझ्मा मेम्ब्रेन. सो प्लाझ्मा मेम्ब्रेन इज द लिमिटिंग मेम्ब्रेन ऑफ सेल. बट एक्सटर्नल टू प्लाझ्मा मेम्ब्रेन जर आम्ही ॲनिमल सेलचा विचार केला तर प्लांट सेलचा विचार केला तर प्लांट सेलच्या बाहेर जे ऑदर वन एक लेयर असतो ज्याला काय म्हणतो आम्ही, सेल वॉल. तर सेल वॉल हा कुणामध्ये प्रेझेंट आहे, प्लांट्समध्ये. आणि विदाउट सेल वॉल असेल लिमिटिंग मेम्ब्रेन तर कोणता असतो, प्लाझ्मा मेम्ब्रेन. हे दोन शब्द लक्षात ठेवा. नाव इनसाइड द प्लाझ्मा मेम्ब्रेन द फ्लुइड इज प्रेझेंट. यांच्यामध्ये जो लिव्हिंग फॉर्ममधलं फ्लुइड असतं त्या फ्लुइडला काय म्हणतो आपण इथं, प्रोटोप्लाझम. काय म्हणायचं, प्रोटोप्लाझम. सो व्हॉट इज माय प्रोटोप्लाझम, प्रोटोप्लाझम इज द फ्लुइड प्रेझेंट इनसाइड द प्लाझ्मा मेम्ब्रेन दॅट इज कॉल्ड द प्रोटोप्लाझम. टर्म्स लक्षात ठेवा आता. So what is the protoplasm? Protoplasm is a fluid which is present inside the plasma membrane. प्रत्येक सेलच्या मध्ये किंवा सेलच्या कंपार्टमेंटमध्ये इथं जो डिस्ट्रीब्यूट झालेला लिव्हिंग फ्लुइड असतो त्या लिव्हिंग फ्लुइडला काय म्हणतो आम्ही, प्रोटोप्लाझम. Now this protoplasm they can differentiated into the two region. काही टर्म्स आपल्याला पुढे स्टडी करायच्या, त्याचा बेसिक लक्षात ठेवा. प्रोटोप्लाझम हा किती पार्ट्समध्ये डिस्ट्रीब्यूट झाला, दोन पार्ट्समध्ये. मग द प्रोटोप्लाझम इज प्रेझेंट बिटवीन द न्यूक्लियर मेम्ब्रेन. हा ॲक्च्युअल हा कोणता पार्ट्स आहे, दॅट इज नोन एज द न्यूक्लियस. व्हॉट इज द न्यूक्लियस, न्यूक्लियस इज अ सेल ऑर्गेनेल प्रेझेंट इनसाइड द सेल. सेलच्या मध्ये सेल ऑर्गेनेल जसे आपण पाहिलेले मायटोकॉन्ड्रिया असेल, क्लोरोप्लास्ट असेल, गॉल्गी कॉम्प्लेक्स असेल, एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम असतील, हे शब्द सर्व तुम्ही ऐकलेले आहेत. जे सेलच्या मध्ये आहेत त्यांना काय म्हणतो आम्ही, सेल ऑर्गेनेल. सिमिलर त्यांच्यासारखाच न्यूक्लियस ज्याला आपण केंद्रक म्हणतात. सेलचा जो मेन सेल ऑर्गेनेल आहे जो मेटाबॉलिझमला रेग्युलेट करतो त्या सेल ऑर्गेनेलचं नाव काय, न्यूक्लियस. सो न्यूक्लियस इज present inside the cell due to the presence of that nucleus. न्यूक्लियस आहे तर न्यूक्लियसचं मेम्ब्रेनला काय म्हणतो आम्ही, न्यूक्लियर मेम्ब्रेन. न्यूक्लियस हा सेल ऑर्गेनेल आहे पण न्यूक्लियसचं जे लिमिटिंग मेम्ब्रेन आहे त्याला काय म्हटलं, न्यूक्लियर मेम्ब्रेन. मग न्यूक्लियर मेम्ब्रेनच्या मध्ये जो फ्लुइड आहे तो फ्लुइड कोणता आहे सांगा. प्रोटोप्लाझम, काही प्रोटोप्लाझम कुठे गेला, इनसाइड द न्यूक्लियर मेम्ब्रेन. मग न्यूक्लियर मेम्ब्रेनच्या मध्ये असेल तर या फ्लुइडला म्हणायचं न्यूक्लिओप्लाझम. सो न्यूक्लिओप्लाझम इज द फ्लुइड प्रेझेंट इनसाइड द न्यूक्लियर मेम्ब्रेन. म्हणजे न्यूक्लियसच्या मध्ये न्यूक्लियर मेम्ब्रेननं जेवढा फ्लुइड हा एनक्लोज्ड केलेला आहे त्या फ्लुइडला काय म्हणायचं, न्यूक्लिओप्लाझम. and those fluid they are present outside the nuclear membrane. हा न्यूक्लियर मेम्ब्रेन आणि सेल मेम्ब्रेन यांच्यामध्ये जो फ्लुइड आहे यांना म्हणायचं सायटोप्लाझम. आता पुन्हा हे शब्द पुन्हा येणार आहेत, टर्मिनॉलॉजी लक्षात ठेवा. मी फक्त एक वर्ड म्हटलं, सेलला लिमिटिंग मेम्ब्रेन कोण आहे, प्लाझ्मा मेम्ब्रेन. प्लाझ्मा मेम्ब्रेनच्या मध्ये जो लिव्हिंग फ्लुइड आहे ज्याला काय म्हटलं, प्रोटोप्लाझम. तो प्रोटोप्लाझम किती पार्ट्समध्ये डिस्ट्रीब्यूट झाला, दोन पार्ट्समध्ये. काही प्रोटोप्लाझम कुठे आहे, इनसाइड द न्यूक्लियस. काय म्हटलं त्याला, न्यूक्लिओप्लाझम. मग काय टर्म्स आहे, न्यूक्लिओप्लाझम्स आर दोज प्रोटोप्लाझम विच इज प्रेझेंट इनसाइड द न्यूक्लियर मेम्ब्रेन ऑफ द न्यूक्लियस. न्यूक्लियर मेम्ब्रेनच्या मध्ये न्यूक्लियसमध्ये जे असणारं फ्लुइड आहे त्याला काय म्हणायचं, न्यूक्लिओप्लाझम. आणि जो प्रोटोप्लाझम न्यूक्लियर मेम्ब्रेन आणि सेल मेम्ब्रेनच्या मध्ये प्रेझेंट आहे यांना काय म्हणायचं, सायटोप्लाझम. सो न्यूक्लिओप्लाझम अँड सायटोप्लाझम दे गेट टुगेदर टू फॉर्म द प्रोटोप्लाझम विच इज enclosed by the membrane. That membrane is known as the plasma membrane and which is the limiting membrane of cell. शब्द लक्षात ठेवा. इथं परत एक वाक्य लक्षात ठेवायचं आहे, हा कोणता सेल ऑर्गेनेल म्हटलं मी, न्यूक्लियस. सो दिस न्यूक्लियस वॉज फर्स्टली ऑब्झर्व्ड बाय रॉबर्ट ब्राउन.
हा न्यूक्लियस पहिल्यांदा डिस्कवर करणारे जे सायंटिस्ट आहेत त्यांचं नाव लक्षात ठेवा. कुणी डिस्कवरी केली? रॉबर्ट ब्राउन. केव्हा केली? 1831. 1831 मध्ये किंवा 1831 मध्ये रॉबर्ट ब्राउनने पहिल्यांदा न्यूक्लियसची डिस्कवरी केली किंवा न्यूक्लियस, दिस इज द सेल ऑर्गेनेल प्रेझेंट इनसाइड द सेल, वॉज फर्स्टली डिस्कवर्ड बाय द रॉबर्ट ब्राउन इन 1831. नाव these are the just in general informations about the cell. काय काय लक्षात ठेवायचं पहा. First of all, what is the definition of cell? Cell is the basic structure and functional unit of life. Second, study of cell known as the cytology. Okay, cell term ही कुणापासून डिराइव्ह केली? सेल्युला. लॅटिन वर्ड मध्ये सेल्युला काय म्हणतात? कंपार्टमेंट. ओके, मग कंपार्टमेंट हे ऑब्झर्व कशामध्ये केले होते? बार्क स्लायसेस कुणी केले होते? रॉबर्ट हुकनं. त्यावेळेस त्यांना काय दिसले? होनिक बीन कोम लाईक स्ट्रक्चर दिसलं, म्हणून त्यांना काय नाव पडलं? सेल. मग सेल ज्यावेळेस रॉबर्ट हुकने पाहिलं, त्याच्यानंतर लिव्हिंग फॉर्म मधल्या सेल कुणी ऑब्झर्व केल्या? अँटॉन वॉन लिव्हेनहुक. ज्यावेळेस त्यांनी ऑब्झर्व केल्या त्या सेल कोणत्या होत्या? स्पर्म सेल. त्यानंतर कोणती? बॅक्टेरियल सेल. त्यानंतर कोणतं? आरबीसी, ज्याला आपण रेड ब्लड कॉर्पस्कल्स म्हणतात. त्यानंतर त्या सेलला जर पाहिलं तर त्याला लिमिटिंग मेम्ब्रेन आहे, त्या मेम्ब्रेनला काय म्हटलं? प्लाझ्मा मेम्ब्रेन. ज्या सेलच्या मध्ये लिव्हिंग फ्लुइड आहे ज्याला काय म्हटलं? प्रोटोप्लाझम. तो प्रोटोप्लाझम पुन्हा न्यूक्लियसच्या मध्ये गेला तर न्यूक्लियोप्लाझम, बाहेर असेल तर सायटोप्लाझम. पण या ठिकाणी एक्सटर्नल टू प्लाझ्मा मेम्ब्रेन पाहिलं तर ती लेअर कोणता? सेल वॉल, जो कुणामध्ये प्रेझेंट असतो? ओनली प्लांट सेल अँड ॲनिमल सेल असेल तर फक्त काय असतो? प्लाझ्मा मेम्ब्रेन. ही डिस्कवरी कुणी केली? हे स्टडी कुणी केलं? दोन जर्मन सायंटिस्टनी, एकाचं नाव थिओडर शॉन आणि दुसरा स्लायडेन. मग स्लायडेननी प्लांट सेल डिस्कवर केली, म्हणून स्लायडेनला काय म्हणतो आम्ही? बॉटनिस्ट. ती कधी स्टडी केली? 1838 मध्ये. त्याच वेळेस सेम टाइम 1839 मध्ये ॲनिमल सेल स्टडी केलं, ज्यांना काय म्हटलं आम्ही? झुलॉजिस्ट. कुणी केली आहे? शॉननी. आणि या दोघांनी जे इन्फॉर्मेशन एकत्रित करून एक थेरी सांगितली, ज्या थेरीला काय नाव दिलं? सेल थेरी. सो सेल थेरी वॉज इंट्रोड्यूस्ड बाय द स्लायडेन अँड शॉन. अँड नाव दीज आर द जस्ट इन्फॉर्मेशन इंट्रोडक्शन्स अबाउट द सेल. ॲक्च्युअल मॉडर्न कन्सेप्ट ऑफ सेल थेरी काय आहे तो आपण नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये पाहणार आहेत. पण हा जो आपण पार्ट्स पाहिला आहे तोच पाहतोय आपण इन ब्रीफ. डायग्राम आपण डिस्कस केलेला पार्ट्स ज्याला काय म्हटलं आपण? सेल. सेल इज द बेसिक स्ट्रक्चर अँड फंक्शनल युनिट ऑफ लाईफ. इंट्रोडक्शन्स मध्ये पाहिलं आपण each and every living organism which is formed by the basic unit there, that is called as the life, starting from the simple microorganism to the higher complex organism in a angiospermic plants or in vertebrates. All these organisms which is made up of single cell or many cell. म्हणजेच ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझमची स्टार्ट त्याची लाईफ हे किती सेल पासून होते? सिंगल सेल पासून. जरी तो मल्टी सेलर ऑर्गॅनिझम असेल तरी त्याला आपण म्हणतात सेल इज द बेसिक स्ट्रक्चर अँड फंक्शन ऑफ लाईफ. देन दिस सेल which having the mass or protoplasmic mass, आपण पाहिलं the living fluid present inside the plasma membrane, that fluid is known as the protoplasm. Starting from the single cell असेल तर limiting membrane ला काय म्हटलं आपण? Plasma membrane which enclose the mass of protoplasm. But that protoplasm which is present or enclosed inside the plasma membrane present in plant cell and animal cell. तर सर्वात महत्त्वाचं कॅरेक्टर लक्षात ठेवायचं आहे की सेल हे फक्त लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये, मायक्रो ऑर्गॅनिझम मध्ये एक्सेप्ट व्हायरस हा शब्द लक्षात ठेवा. सो सेल इज डिफाइन्ड ॲज द स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ लाईफ एक्सेप्ट व्हायरस. एमसीक्यू विचारला जाऊ शकतो की एक्सेप्ट कोण आहे? तर एक्सेप्ट कोण आहे? व्हायरस. व्हायरस मध्ये सेल्युलर ऑर्गनायझेशन नसतं. देन द टर्म सेल हॅज बीन डिराइव्ड फ्रॉम, कोणत्या वर्ड पासून डिराइव्ह केलं पहा? सेल्युला. कोणता शब्द हा? सेल्युला हा लॅटिन वर्ड आहे ज्याला आपण काय म्हणतात? स्मॉल कंपार्टमेंट. दिस स्मॉल कंपार्टमेंट सेल्युला, दिस वर्ड वॉज इंट्रोड्यूस बाय द रॉबर्ट हुक. कुणी इंट्रोड्यूस केली ही टर्म? रॉबर्ट हुक. नाव लक्षात ठेवायचं. सेल टर्म सांगणाऱ्या सायंटिस्टचं नाव काय? रॉबर्ट हुक. केव्हा केली त्यांनी? इन 1665 मध्ये. तर याला काय म्हणतो आपण? द वर्ड सेल वॉज इंट्रोड्यूस बाय द रॉबर्ट हुक इन 1665. Now he found that the cork was composed of honey comb like structure. ज्यावेळेस यांचा सेक्शन्स पाहिलं तर त्या सेक्शन्स मध्ये असे आपल्याला पॉलिगोनम जे कंपार्टमेंट आहेत त्या कंपार्टमेंटला ऑब्झर्व केलं. पॉलिगोनम कंपार्टमेंट इज ऑल्सो नोन एज द सेल्युला अँड लॅटिन वर्ड मध्ये त्याच सेल्युलाला काय म्हटलं आपण? सेल म्हटलं. जी डिस्कवरी कुणी केली आहे? रॉबर्ट हुकनी 1665 मध्ये. अँड दिस स्ट्रक्चर वॉज ऑब्झर्व इन ऍक्च्युअली इन द मायक्रोस्कोप. दे हॅव्हिंग द सेल वॉल. पाहिलं आपण सेल वॉल हा कुणामध्ये असतो?
प्लांट सेलमध्ये. मग कॉर्क जो आहे तो जो आपण बार्क म्हटलं त्याला काय म्हणायचं, कॉर्क ऍक्च्युअल. त्यावेळेस बार्क हा आउटर मोस्ट लेयर येतो. एनाटॉमिकल परत आपण डिफरन्शिएशन पाहणार आहेत. तर इथं जो कॉर्क आहे जो आउटर साइडला त्यांच्या सेल ज्या आहेत ती प्लांटच्या आणि सेल वॉल कुणामध्ये प्रेझेंट असतं, प्लांट सेलमध्ये. आणि ॲनिमल सेलमध्ये पाहिलं तर ॲनिमल सेलमध्ये सेल वॉल अब्सेंट आहे. पहा त्याच्यानंतर आपण पाहिलं की दिस सेल वॉज फर्स्टली ऑब्झर्व इन द लिव्हिंग फॉर्म. कुणी पाहिलं होतं, अँटॉन व्हॉन लिव्हेनहोक या सायंटिस्टने पहिल्यांदा जे लिव्हिंग फॉर्म मधली सेल्स आहेत त्या सेल्स ऑब्झर्व केल्या, ज्यामधील ह्युमन स्पर्म ज्याला आपण मेल गॅमेट्स म्हणतो, त्यानंतर बॅक्टेरिया, त्यानंतर रेड ब्लड कार्पस्कल्स, ऑल दीज आर द सेल्स. पा इमेज मध्ये स्पर्म सेल, ह्युमन स्पर्म दॅट इज कॉल्ड द बॅक्टेरिया. हे कोणत्या सेल्स आहेत, आरबीसी ज्याला म्हटलं आपण रेड ब्लड कार्पस्कल्स. हे कुणी पाहिलं, अँटॉन व्हॉन लिव्हेनहोक यांनी ऑब्झर्व केलं. जो मायक्रोस्कोप हा प्रिव्हियस मायक्रोस्कोप पेक्षा कसा होता, ऍडव्हान्स होता, ज्याचं मॅग्निफिकेशन पॉवर ही जास्त होतं. लेटर ऑन दीज सेल्स विच हॅव्हिंग द न्यूक्लियस, या सेलच्या मध्ये पुन्हा एक सेल ऑर्गेनेलची डिस्कवरी केली. ज्या डिस्कवरी करणाऱ्या सायंटिस्टचं नाव काय, रॉबर्ट ब्राउन. पा इन 1831 English botanist Robert Brown discovered name the nucleus in the cell. So nucleus is the cell organelle present inside the cytoplasm that is known as the nucleus. Was firstly discovered by the Robert Hooke in 1831. कधी डिस्कवर केलं, 1831. दोन नावामध्ये कन्फ्युजन नाही. रॉबर्ट हुकनी सेल डिस्कवरी केली आणि रॉबर्ट ब्राउननी न्यूक्लियस डिस्कवर केला. हा पाठ लक्षात ठेवा. नाव the simple integrated organisms in living beings capable of independent survival is the cell. याचा अर्थ लक्षात ठेवा. पहा, the many cell they get together to form the tissue, many tissue they get together to form the organ, many organ they get together to form the organ system, and organ system present in an organism. तर हा मल्टी सेलर ऑर्गॅनिझम आहे. यांच्यामधील जी सिंगल सेल आहे तर सिंगल सेलला काय म्हटलं आपण, दे हॅव्हिंग द कॅपेबल ऑफ इंडिपेंडंट सर्व्हायवल. पुढे आपण स्टडी करणार आहेत. जो मल्टीसेलर ऑर्गॅनिझम असेल किंवा युनिसेलर ऑर्गॅनिझम असेल त्यातली सिंगल सेल एंटायर इन्फॉर्मेशन ही काय करते, स्टोरेज करते. म्हणजे इंडिपेंडंट फॉर सर्व्हायवल. हे कुणामध्ये एबिलिटी असते, सेलमध्ये. पुढे पाहण्यात आपण त्याला टोटीपोटेन्सी किंवा त्याला म्हणतो आपण प्लेरोपोटेन्सी. याच्यानंतर सो दिस सेल इज कन्सिडर्ड द बेसिक युनिट ऑफ लाईफ. मग सेम डेफिनेशन, द बायोलॉजिकल सायन्स विच डील्स विथ द स्टडी ऑफ स्ट्रक्चर, function, molecular organization, growth, reproduction, all these are the entire information whenever studied in one branch that is called like the cell biology. So what is my cell biology? Cell biology is the branch of biology in biology which deals with the study of structure, function, molecular organization, growth, reproduction and also genetics. So that branch is known as the cell biology, which is also known as the cytology, ज्यामध्ये आपण बेसिक कन्सेप्ट सर्व सेल बद्दल पाहिलेले आहेत. नाव these cells whenever studied by another two scientists, ज्यांनी पाहिलं त्यांना आपण नाव दिलं सेल थेरी. पा कायटोस मीन्स हॅलो वेसल सेल, लॉगस मीन्स डिस्कर्ज. नाव दीज आर द सेल. पण ज्यावेळेस या सेलवर सेल थेरी लिहिली गेली त्यावेळेस त्या सेल थेरीचा जो कन्सेप्ट आहे तो इथे लक्षात ठेवा. सेल थेरी कोणी लिहिलेली आहे, श्लायडेन अँड शॉन. पा जर्मन बॉटनिस्ट, बॉटनिस्ट कुणाला म्हणतो आपण, प्लांट सेल ज्यांनी एक्सप्लेन केली ज्यांचं नाव M.J. स्लायडेन इन 1838 and Theodor Schwann in 1839. These are two scientists established the cell theory in definite form. सेल थेरीला इस्टॅब्लिश कुणी केलं, एमसीक्यू विचारला जाऊ शकतो. श्लायडेन अँड शॉन. श्लायडेन कोण होते, बॉटनिस्ट. शॉन कोण होते, झुलॉजिस्ट. प्लांट सेल कुणी पाहिलं, श्लायडेननी. एनिमल सेल कुणी पाहिलं, जो एनिमल सेल्स शॉननं. मग यांच्यामधील इस्टॅब्लिश ऑफ सेल थेरी त्यांच्यामध्ये त्यांनी डिफाईन काय केलं, इच अँड एव्हरी लिव्हिंग ऑर्गॅनिझम विच इज फॉर्मड बाय द, कशापासून फॉर्मेशन होतं, तर फॉर्म बाय द सेल और प्रोडक्ट ऑफ सेल, त्याला त्यांनी सेल थेरी नाव दिलं. दीज इन्व्हेस्टिगेशन्स कसे केले, त्यांनी डिफरंट टाईपचे प्लांट सेल स्टडी केल्या, यांनी डिफरंट टाईपचे एनिमल स्टेज स्टडी केल्या आणि त्याचे जे बेसिक कन्सेप्ट आहेत ते बेसिक कन्सेप्ट एकत्रित करून त्यांनी त्याला नाव दिलं, दॅट इज कॉल्ड एज द सेल थेरी. बोथ देम postulated that the cell is basic structure and functional unit of life, so that is called as the cell theory. मग लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये सेल थेरी मध्ये द सिंपल बेसिक अँड फॉर्म्ड
बायोलॉजिकल जनरलायझेशन इज नोन एज द सेल थेरी और सेल डॉक्टरीन. एमसीक्यूज विचारला जाऊ शकतो. सेल थेरी इज ऑल्सो नोन एज द सेल डॉक्टरीन. पण यांच्यामध्ये एक कॅरेक्टर कोणतं पाहिलं आपण, ज्यांच्यामध्ये न्यू सेल इज फॉर्मड फ्रॉम द प्री एक्झिस्टिंग वन, यांनी सांगितलं का? नाही आहे. पण ज्यावेळेस यांच्यामध्ये मॉडर्न कन्सेप्ट ऑफ सेल थेरी सांगितलं तर व्हर्च्यूजने त्यांच्यामध्ये एक टर्म ऍड केलं ज्याला काय म्हटलं आपण, न्यू सेल इज फॉर्मड फ्रॉम द प्री एक्झिस्टिंग वन. नाउ दॅट इज कॉल्ड एज द सेल थेरी. ते त्यांच्या सेल थेरी बुक्स मध्ये शॉन यांनी कोणती सेल स्टडी केली होती पहा. ॲनिमल सेल मध्ये जो वर्क केलं त्यावेळेस कनेक्टिव्ह टिश्यू त्यांनी स्टडी केला आणि तो कनेक्टिव्ह टिश्यू कोणाचा, बोन आणि कार्टिलेज. प्लांट स्टडी जसं केला तसं ॲनिमल सेल कुणी स्टडी केली ती, शॉननी. कोणता टिश्यू स्टडी केला, कनेक्टिव्ह टिश्यू. कोणता होता तो, बोन अँड कार्टिलेज. पहा हा जो बोन्स आहे ज्यांच्यामध्ये हा कार्टिलेज आहे, यांच्यामध्ये त्यांनी ती सेल ऑब्झर्व करून त्यांचे एक्सप्लेनेशन त्यांनी त्यांच्या सेल थेरीमध्ये लिहिलं. आणि फायनली त्यांनी सांगितलं की ऑल सेल्स इज फॉर्मड फ्रॉम द प्री एक्झिस्टिंग वन, मॉडर्न कन्सेप्ट नुसार किंवा प्रोडक्ट्स ऑफ सेल. सो दॅट इज कॉल्ड एज द सेल थेरी. मग सेल थेरीचे दोन कॅरेक्टर. फर्स्ट कॅरेक्टर ज्याला काय म्हटलं आपण, सेल थेरी, सेल इज द बेसिक स्ट्रक्चर अँड फंक्शन ऑफ लाईफ. अँड सेकंड मॉडर्न कन्सेप्ट ओमनिस सेल्युला इज सेल्युला, ज्यांनी आपण सांगितलं ज्यांचं नाव व्हर्च्यूज, हे सेल थेरीमध्ये त्यांनी इन्क्लूड केलं. नाव दीज आर द जस्ट इंट्रोडक्शन्स अबाउट द सेल अँड देअर सेल थेरी. ऍक्च्युअल याचे जे डिटेल कॅरेक्टरिस्टिक्स आहेत आपण ते नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये स्टार्ट करतोय. आज फर्स्ट फक्त सेल अँड देअर कॉम्पोनंट्स एवढाच आपण थोडासा पार्ट्स घेतलेला आहे. याच्यानंतर आपण ऍक्च्युअल टॉपिक मधला फर्स्ट पार्ट द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सेल थेरी हे डिटेलमध्ये स्टार्ट करणार आहेत. ओके, आज आपण इथंच थांबतोय. थँक्यू.